तर आज आपण दोन गोष्टी बघणार आहे. आतापर्यंत आपण बघितलं होतं की डिफरन्शियल इक्वेशनवरून तीन इक्वेशन आपण डिराईव्ह केले होते. एक डिस्प्लेसमेंटचं, दुसरं व्हेलॉसिटीचं आणि तिसरं ॲक्सेलरेशनचं. कुठले कुठले इक्वेशन होते ते तुम्हालाही माहिती आहे, एकदम सिंपल होते. डिस्प्लेसमेंटचं जनरलाइज इक्वेशन काय होतं? x इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस फाय. व्हेलॉसिटीचं इक्वेशन काय होतं तुमचं? ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन काय होतं? मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. मायनस का बरं आहे? कारण की ॲक्सेलरेशनची डायरेक्शन आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन ही अपोजिट आहे, त्यामुळे मायनस साईन आहे. हे तिन्ही इक्वेशन आपण डिराईव्ह केले होते डिफरन्शियल इक्वेशनच्या जनरलाइज इक्वेशनवरून. आज काय करायचं आहे आपल्याला की या तीनही इक्वेशनमध्ये आपल्याला एक मीन पोझिशनसाठी आणि एक एक्स्ट्रीम पोझिशनसाठी काय व्हॅल्यूज भेटू शकतात ते बघायचं आहे. तर आयदर ऑर आहे. आता सुरुवात करू पहिल्या इक्वेशनपासून. ठीक आहे, हे आहे जनरलाइज इक्वेशन. आता मीन पोझिशनसाठी, मीन पोझिशन म्हणजे काय? डिस्प्लेसमेंट काय झालं आहे तुमचं मीन पोझिशनला? एक्स इज इक्वल टू 0. डिस्प्लेसमेंट काहीच नाही ना मीन पोझिशनला. एक्स इज इक्वल टू 0 हे जर मी पुट केलं या इक्वेशनमध्ये तर काय होऊन जाईल? 0 इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस फाय. बरोबर आहे. आणि त्यावरून एला इकडे घेऊन आल्यावर पण काय होऊन जाईल तुमचं? 0 साइन ओमेगा टी प्लस फाय. आणि ओमेगा टी प्लस फायची व्हॅल्यू काय भेटेल तुम्हाला? कुठली गोष्ट किंवा ओमेगा टी प्लस फाय इज साइन इनव्हर्स ऑफ 0 इज इक्वल टू 0. साईनला इकडे घेऊन गेलो म्हणजे मीन पोझिशनसाठी आपल्याला काय भेटले? ओमेगा टी प्लस फायची व्हॅल्यू 0. आता एक्स्ट्रीम पोझिशनला काय होईल? इथे काय होतं? मीन पोझिशनला एक्स इज इक्वल टू 0 होता. बरोबर, कारण की डिस्प्लेसमेंट 0 होतं. मीन पोझिशनला. एक्स्ट्रीम पोझिशनला काय होणार आहे? डिस्प्लेसमेंट मॅक्झिमम होणार आहे, म्हणजे ॲम्प्लिट्यूड मॅक्झिमम राहील. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय राहील तुमची? एक्स इज इक्वल टू ए राहील. जर एक्स इज इक्वल टू याच इक्वेशनमध्ये मी पुट करतो, एक्स इज इक्वल टू जर ए राहील तर ए डिवाइड बाय ए काय होऊन जाईल तुमचा? 1. आणि साइन इनवर्स ऑफ 1 काय होऊन जाईल तुमचा? π/2 किंवा 90. बरोबर आहे. आता याला रिव्हर्स पण करू शकतो आपण. आता आपण डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू चूज केली होती आणि याच्यात पुट केली होती. आता मी काय म्हणेल की जर समजा मीन पोझिशनला तुमच्याकडे ओमेगा टी प्लस फायची व्हॅल्यू 0 आहे आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी तुमची ओमेगा टी प्लस फायची व्हॅल्यू काय आहे? 90 आहे किंवा π/2 आहे. ठीक आहे. तर आता मी जर एक्स इज इक्वल टू मला फाइंड आउट करायचं असेल तर ए साइन, जर मी मीन पोझिशनसाठी करतो आहे तर ए साइन ओमेगा टी प्लस फायची व्हॅल्यू 0 म्हणजे साइन 0 0 एक्स इज इक्वल टू 0. बरोबर आहे. हेच आपल्याला रिव्हर्समध्ये भेटलं, आपण मगाशी केलं होतं त्याच्यापेक्षा. एक्स्ट्रीम पोझिशनला काय होऊन जाईल की एक्स्ट्रीम पोझिशनला मी काय पुट करेल? 90 म्हणजे एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस फाय काय आहे तुमच्याकडे? 90. ओमेगा टी प्लस फाय साइन 90 काय होतं? 1. म्हणजे एक्स इज इक्वल टू काय भेटत आहे तुम्हाला? ए. तेच एक्स्ट्रीम पोझिशनला आपल्याला माहीत आहे एक्स काय असतं? मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड. आणि मीन पोझिशनला काय असतं? एक्स 0 मीन पोझिशनला. तर वाईस वर्षा तुम्ही कशाही पद्धतीने याला करून बघू शकता. ठीक आहे. हे झालं तुमचं डिस्प्लेसमेंटचं इक्वेशनमध्ये एक्स्ट्रीम आणि मीन पोझिशनला काय व्हॅल्यूज भेटत आहे. आता आपण बघणार आहे तुमचं व्हेलॉसिटीचं इक्वेशन काय आहे? ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आता मीन पोझिशनला पुन्हा एक्स इज इक्वल टू 0. तर मीन पोझिशनसाठी व्हेलॉसिटीच्या व्हॅल्यूज काय भेटेल आपल्याला? ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस 0. एक्सची व्हॅल्यू 0 आहे तर ए स्क्वेअर बाहेर काढल्यानंतर ए ओमेगा प्लस मायनस म्हणू शकतो आपण. प्लस मायनस काय? दोन्ही एक्स्ट्रीम पोझिशनला. तर हे झालं आपलं व्हेलॉसिटीचं. आता एक्स्ट्रीम पोझिशनसाठी एक्स इज इक्वल टू जर मी ए पुट करतो आहे तर याच इक्वेशनमध्ये काय होऊन जाईल तुमचं? व्ही इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर. ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर 0 म्हणजे व्हेलॉसिटी काय झाली तुमची? 0. कधी? एक्स्ट्रीम पोझिशनसाठी. हे बरोबर आहे, कारण की मीन पोझिशनला तुमची व्हेलॉसिटी काय आली होती? मॅक्झिमम ए ओमेगा. बरोबर आहे. आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी तुमची व्हेलॉसिटी काय आली आहे? 0. बरोबर आहे, कारण की जर एक्स्ट्रीम पोझिशनला व्हेलॉसिटी 0 नसली तर काय होईल?
ते तिथून आणखीन पुढे जाईल. एक्स्ट्रीम पोझिशनला व्हेलॉसिटी 0 आहे म्हणून तर तिथून वापस येत आहे ना पुन्हा मीन पोझिशनकडे. आणि हेच आपलं इथे प्रूव्ह झालं आहे. जेव्हा एक्स्ट्रीम पोझिशनसाठी x = a आपण पुट केलं, आपल्याला व्हेलॉसिटीची व्हॅल्यू काय भेटली? 0. बरोबर. आता थर्ड इक्वेशन काय आहे तुमचं? ॲक्सेलरेशनचं काय आहे? ω²x. आपण मॅग्नेट्यूडमध्ये कन्सिडर केलं, फक्त डायरेक्शनचा विचार नाही केला. तर मीन पोझिशनसाठी पुन्हा काय भेटेल? ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू 0. आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी काय भेटेल? a = ω²a, म्हणजे a = aω². मॅक्झिमम व्हॅल्यू ॲक्सेलरेशनची कुठे भेटत आहे आपल्याला? एक्स्ट्रीम पोझिशनला. आणि मीन पोझिशनला काय भेटत आहे? ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू 0. ठीक आहे. तर हे सिम्पल होतं एकदम. आपण फक्त मीन पोझिशन आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी या तीनही इक्वेशनच्या काय व्हॅल्यूज भेटू शकतात ते बघितलेलं आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे? याच्या पुढचा भाग. आज आपण 2 टॉपिक कव्हर करणार आहे. हा एकदम सिम्पल होता, तुम्हालाही वाचून कळू शकेल. हा आपण कव्हर केला. दुसरा पण एकदम सिम्पल आहे. आतापर्यंत जे आपण 3 इक्वेशन फाइंड आउट केले होते ते डिफरन्शियल इक्वेशनवरून डिराईव्ह केले होते. आता कधी कधी क्वेश्चन हा येतो की तुम्हाला अज्युम करावं लागतं डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन, आणि डिस्प्लेसमेंटच्या इक्वेशनवरून तुम्हाला व्हेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. तर डिस्प्लेसमेंटचं आपलं जनरलाइज इक्वेशन काय आहे? x = a sin ωt+φ. आता हे अज्युम करून आपल्याला काय काढायचं आहे? व्हेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन. तर काय करू शकतो आपण? आपल्याला माहीत आहे व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे? dx/dt. आणि ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय आहे? dv/dt. आता पहिले व्हेलॉसिटी याच्यावरून फाइंड आउट करायची असेल तर काय करू शकतो? याला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टाइम t. तर डिफरन्शिएटिंग धिस इक्वेशन विथ रिस्पेक्ट टू टाइम t म्हणजे dx/dt = d/dt ऑफ हेच इक्वेशन a sin ωt+φ. बरोबर. आता dx/dt लाच काय लिहू शकतो? व्हेलॉसिटी. मग याच्यात कॉन्स्टंट काय आहे? a बाहेर काढला. sin ωt+φ म्हणजे d/dt ऑफ sin थिटा काय होतो? cos थिटा. आणि थिटा आहे का याच्यात? नाही, ωt आहे. त्याच्यातला t तर व्हेरिएबल आहे, कॉन्स्टंट काय? ओमेगा, म्हणून याला बाहेर काढलं. आणि साइन थिटाचं काय लिहिलं? cos ωt+φ. हे सर्व तुम्ही डिफरन्शिएशनमध्ये मॅथ्समध्ये शिकलेलेच आहे. ठीक आहे. आता व्हेलॉसिटीचं इक्वेशन भेटलं. मला ॲक्सेलरेशनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं असेल तर पुन्हा मी याला काय करेल? अगेन डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम टी, कारण की आपल्याला माहिती आहे dv/dt काय आहे? तुमचं ॲक्सेलरेशन आहे. मग d/dt ऑफ aω cos ωt+φ. तर याच्यामध्ये काय करायचं आहे? कॉन्स्टंट काय आहे? पुन्हा याच्याच सारखं कॉन्स्टंट dv/dt म्हणजे ॲक्सेलरेशन, कॉन्स्टंट आहे aω, पण इथे cos थिटा आहे का? नाही आहे, ωt आहे. तर ओमेगा पुन्हा कॉन्स्टंट आहे, त्याला बाहेर काढलं तर ओमेगाचा स्क्वेअर होऊन जाईल. आणि d/dt ऑफ cos थिटा काय होतं तुमचं? मायनस साइन थिटा, पण थिटाच्या ऐवजी काय आपलं? ωt+φ. तर हे काय झालं आपलं? ॲक्सेलरेशनचं इक्वेशन. बरोबर आहे. तर आपण अज्युम काय केलं होतं? जनरलाइज डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन. त्याच्यावरून कुठपर्यंत पोहोचलेलो आहे आपण? ॲक्सेलरेशनच्या इक्वेशनपर्यंत. तर इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीन आपल्याला मॉडिफाय करायचं असेल तर आपण करू शकतो. कसं करू शकतो? मला सांगा, एक्स काय आहे तुमचा? a sin ωt+φ. तुम्हाला याच्यातही दिसतं आहे का? a sin ωt+φ. जर तुम्हाला त्याला चेंज करायचं असेल तर आपण करू शकतो. कसं करू शकतो? मायनस a sin ωt+φ ला आपण काय लिहू शकतो? ω². आणि याच्याऐवजी अंडरलाईन केलेल्या याच्याऐवजी x. हे कुठून आलेलं आहे आपलं? या इक्वेशनवरून. बरोबर. तर हे पण तुमचं एक जनरलाइज इक्वेशन झालं. म्हणजे आता आपल्याला ॲक्सेलरेशनचं इक्वेशन तर आपण फाइंड आउट केलं. कशावरून फाइंड आउट केलं आहे? जनरलाइज डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन अज्युम करून. आता व्हेलॉसिटीचं इक्वेशन करायचं असेल तर काय करावं लागेल? बघा, आपल्याजवळ आहे x = a sin ωt+φ. याच्यात काय करावं लागेल आपल्याला? व्हेलॉसिटीच्या इक्वेशनसाठी dx/dt, जसं आपण आत्ताच बघितलं होतं ॲक्सेलरेशनच्या इक्वेशनसाठी. काय होईल? पुन्हा डायरेक्ट लिहितो आहे मी. याच्या आधीच घेतलेलं होतं a cos थिटाचं, सॉरी साइन थिटाचं cos थिटा, cos ωt+φ. ठीक आहे. म्हणजे आपल्याला व्हीचं हे इक्वेशन भेटलं आहे. आता आपल्याला एक जनरलाइज फॉर्म्युला माहिती आहे. कुठला? sin² थिटा प्लस cos² थिटा = 1. आपल्या इथे काय आहे? cos थिटा. मग याच्यावरून जर मला cos थिटाची व्हॅल्यू डिराईव्ह करायची असेल तर
कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा. ठीक आहे, आता फक्त कॉस थिटा जर डिराईव्ह करायचा असेल तर अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा. बरोबर आहे, पण आपल्या इथे थिटा आहे का? नाही आहे. काय आहे? ओमेगा टी प्लस फाय. तर मी कॉस ओमेगा टी प्लस फाय जर थिटाच्या ऐवजी पुट केलं तर मला काय भेटेल? अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन स्क्वेअर ओमेगा टी प्लस फाय. बरोबर आहे. आता कॉस थिटाच्या ऐवजी मी ही व्हॅल्यू पुट करतो तर काय येईल इथे? व्ही इज इक्वल टू ए ओमेगा जसाच्या तसा कॉस थिटाच्या ऐवजी किंवा कॉस ओमेगा टी प्लस फायच्या ऐवजी अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन स्क्वेअर ओमेगा टी प्लस फाय. इथपर्यंत कळलेलं आहे. याच्यानंतर पुन्हा या इक्वेशनवर यायचं. आता जर मी याला एला डिनोमिनेटरला घेऊन गेलो तर मी काय लिहू शकतो? एक्स बाय ए इज इक्वल टू काय येईल माझं? हे साइन ओमेगा टी प्लस फाय. बरोबर आहे, पण इथे काय आहे माझं? साइन स्क्वेअर ओमेगा टी प्लस फाय. जर मी याचा स्क्वेअर केला तर इथे आणि इथे पण स्क्वेअर करू शकतो. बरोबर आहे. तर आता काय करावं लागेल? व्ही इज इक्वल टू ए ओमेगा अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन स्क्वेअर ओमेगा टी प्लस फायच्या ऐवजी मी काय पुट करू? एक्स स्क्वेअर बाय ए स्क्वेअर. आता काय होईल इथे? व्ही इज इक्वल टू ए ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर डिवाइड बाय ए स्क्वेअर. आता जर मला हे ए स्क्वेअर बाहेर काढायचं असेल इथे काय येईल? ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर बाय ए स्क्वेअर. तर इथे काय लिहिता येईल मला? ए ओमेगा हे बाहेर काढल्यानंतर 1 अपॉन ए अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. ए काय होऊन जाईल तुमचं? कॅन्सल. म्हणजे काय येईल तुमचं फायनल इक्वेशन? ओमेगा अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. हे इक्वेशन कशावरून डिराईव्ह केलं आहे? आपण जेव्हा आपलं जनरलाइज डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन अज्युम केलं होतं त्यावरनं. बरोबर आहे. तर हा क्वेश्चन जास्तीत जास्त तुम्हाला 2 मार्काला विचारतात की अज्युम जनरलाइज फॉर्म ऑफ डिस्प्लेसमेंट अँड डिराईव्ह किंवा ऑब्टेन द इक्वेशन ऑफ व्हेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन. आता ते आपण बघितलेलं आहे आणि आपण पहिल्या टॉपिकमध्ये आपल्या बघितलं होतं की एक्स्ट्रीम व्हॅल्यूज आणि मीन व्हॅल्यूज म्हणजे लिमिटिंग व्हॅल्यूज आपण जनरलाइज इक्वेशनमध्ये जर पुट केल्या तर त्याचं काय काय येतं? म्हणजे व्हेलॉसिटीच्या मीनसाठी एक्स्ट्रीमसाठी काय? हे एक तर सेपरेट विचारू शकतात तुम्हाला 2 मार्काला वगैरे की अज्युम करा डिस्प्लेसमेंट व्हेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन आणि मीन आणि एक्स्ट्रीमसाठी त्याचे काय आन्सर्स येतात. किंवा जे डिफरन्शियल इक्वेशनवरून व्हेलॉसिटीचं इक्वेशन किंवा डिफरन्शियल इक्वेशनवरून डिस्प्लेसमेंटचं किंवा डिफरन्शियल इक्वेशनवरून ॲक्सेलरेशनचं इक्वेशन डिराईव्ह करा आणि त्याच्यासोबत त्याच्या रिस्पेक्टिव्हली एक्स्ट्रीम व्हॅल्यूज किंवा लिमिटिंग व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करा. तर दोन्ही भाग एकदम सिम्पल होते. तर आज आपण इथेच थांबू. नेक्स्ट पार्ट नेक्स्ट लेक्चरला.